तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. तुमचे सर्वांचे भूतांचे किस्से ऐकून मलाही माझा अनुभव इथे शेअर करावासा वाटला. मी भूत वगैरे गोष्टींना मानणारी आहे. मला आजवर अनेक छोटे मोठे अनुभव आले आहेत. जसं की एके दिवशी मी घरात एकटीच असताना मला अचानक कोणाचा तरी स्पर्श जाणवला, पण प्रत्यक्षात तिथे कोणीच नव्हतं. तो स्पर्श मला आजही आठवतोय. असं वाटत होतं पाठून कोणीतरी त्याच्या गार हाताने माझा हात घट्ट पकडला होता. मी त्यावेळी घाबरून माझा हात अक्षरशः झटकलाच होता. पण हा केवळ एकच अनुभव मला आला नाही. रात्री जेव्हा कधी मी वॉशरूमच्या दिशेने जायचे तेव्हा किचनमध्ये मला एक आकृती किचनच्या ओट्यावर बसलेली दिसे. कधी कधी तर माझ्या कानांच्या अगदी जवळून माझ्या नावाची मला हाक ऐकू येई. पण आज मी माझ्यासोबत झालेला नाही, तर माझ्या आत्तेसोबत घडलेला हा एक किस्सा सांगत आहे. हा अनुभव माझ्या आत्तेच्या लहानपणीचा आहे. तेव्हा बऱ्याच ठिकाणी वाडे असायचे. माझी आत्तेही तिच्या लहानपणी अशाच एका वाड्यात राहत होती. त्या वाड्याला भरपूर खोल्या होत्या. त्या वाड्याची मालकीण ही एक वृद्ध महिला होती, जी खालच्याच एका खोलीत एकटीच राहायची. आणि माझी आत्ते तिच्या मावशीसोबत वरच्या माळ्यावर राहायची. त्या आजी खूप वयस्कर होत्या, पण खूप शिस्तीच्या होत्या. वय झालं असलं तरी रात्री 10 वाजता काठी आपटत आपटत संपूर्ण वाडा पाहत सगळे झोपले आहेत ना याची खात्री करायच्या. सगळेजण आजींना घाबरून असत. त्यांचा स्वभावच काहीसा तसा होता. पण एके दिवशी आत्तेच्या असं लक्षात आलं की त्या संपूर्ण दिवसात आजींनी त्यांच्या खोलीचं एकदाही दार उघडलं नव्हतं. पण उगाच त्यांचं दार ठोकून फुकटच्या शिव्या कोण खाईल म्हणून घरच्यांनीही तितकं लक्ष नाही दिलं. पण जेव्हा दुसऱ्या दिवशीही त्यांनी त्यांचं दार उघडलं नाही तेव्हा मात्र सगळेच काळजीत पडले. आजूबाजूच्यांना बोलावण्यात आलं, त्यांच्या नातेवाईकांना बोलावण्यात आलं. दाराला आतून कडी घातली होती, त्यामुळे त्यांचे नातेवाईक आल्यावरच त्या खोलीचं दार तोडण्यात आलं. आजी मरण पावल्या होत्या. वाड्यात रडारड सुरू झाली आणि तो वाडा पूर्णपणे शोकात बुडाला. आजींची ती खोली कार्य पूर्ण झाल्यावर कुलूप लावून बंद करण्यात आली. या गोष्टीला आता 15-20 दिवस झाले असतील. एके रात्री 10च्या सुमारास वाड्यात तोच काठी आपटत चालण्याचा आवाज येऊ लागला. वाड्यातील सगळेजण उठले होते. तो आवाज प्रत्येकाच्या खोलीजवळून जात होता, जसं की त्या आजी नेहमीप्रमाणे रात्रीचा तो वाडा फिरत आहेत. काठी आपटत चालण्याचा तो आवाज सगळ्यांनीच ऐकला होता, पण कोणीही त्या रात्री दार उघडून बाहेर जायची हिंमत केली नाही. त्यानंतर अनेक रात्री त्यांना तसाच आवाज ऐकू येत राहिला. एवढंच नाही तर त्या आजींच्या बंद खोलीतूनही जाता येता काठी आपटल्याचा, काहीतरी कुजबुजण्याचा किंवा काहीतरी वस्तू पडल्याचा आवाज येईल. आत्या आणि घरच्यांनी घाबरून काही दिवसांतच तो वाडा खाली केला. पण शेवटपर्यंत त्या वाड्याची भीती त्यांच्या मनात तशीच घर करून राहिली. अनुभव दुसरा. माझा हा अनुभव फारच विचित्र आणि तितकाच भयानक आहे. शाळेला सुट्टी पडली की सर्वात आधी आपल्याला आठवतं ते म्हणजे आपलं गाव. मला हा अनुभव माझ्या गावी आला होता. आमचं गावचं घर हे फार ऐसपैस होतं. दारात मोठं अंगण, बाजूलाच एक गोठा आणि पाठीमागे विहीर. आमचं गावचं घर हे 2 माळ्याचं होतं, पण यात खास होतं ते त्या घरातील तळघर. आमच्या घरात एक अडगळीची छोटीशी खोली होती. त्या खोलीतच होता एका तळघरात जायचा रस्ता. मी त्या खोलीत बऱ्याच वेळा जायचो, पण मी कधीही ते तळघर पाहिलं नव्हतं. मी आजीलाही अनेकदा त्या तळघराबद्दल विचारलं होतं, पण ती तो विषय मुद्दामून टाळायची. मला तर गावचे सगळेच त्या तळघराकडे जाऊ नकोस असंच नेहमी बजावत. पण याउलट मी देखील अनेकदा त्या तळघराचं दार उघडण्याचा प्रयत्न केला होता. पण ते दार त्या काळातील भक्कम प्रकारच्या लाकडाने बनवलं गेलं असल्याने ते इतकं जड होतं की सहजासहजी एका लहान मुलाच्याने ते उचललं जाणारं नव्हतं.
ते तळघर दिवसा जितकं कुतूहलाचा विषय वाटे, रात्री तेवढंच भयानक भासत असे. मी अनेकदा रात्री त्या तळघराच्या दारावर हातांची थाप अगदी स्पष्ट ऐकली होती. मी तसं घरच्यांना, काका काकूंनाही सांगितलं होतं, पण त्यांनी सांगितलं घरात उंदीर झाले आहेत आणि रात्रीचे तेच आवाज करत असतात. तेव्हा मी गावी गेलो होतो. गावच्या भावंडांसोबत खेळण्यात कधी दिवस निघून गेला हे माझं मलाच कळलं नाही. रात्री मी टीव्हीवर कार्टून बघत बाहेरच्याच खोलीत झोपलो. कसल्या तरी आवाजाने मला अचानक जाग आली. आवाज त्या सडगळीच्या खोलीतून येत होता. बाहेरच्या खोलीतून ती अडगळीची खोली अगदी स्पष्ट दिसत होती. पण त्या दिवशी जे काही घडलं ते फारच भयंकर होतं. त्या खोलीतून तळघराकडे जाणारं दार आपोआपच हलू लागलं. जणू आतून ते कोणीतरी उघडण्याचा प्रयत्न करत असेल. काही वेळाने ते हळूहळू उघडलं गेलं. मी पाहतो तर काय, त्या तळघरातून एक मुलगी बाहेर आली. पण हे कसं शक्य होतं? त्या दिवशी दिवसभर मी तिथेच खेळत होतो आणि अशात एखादी मुलगी माझ्या नकळत तळघरात जाऊन लपणं हे अशक्य होतं. त्याशिवाय तिने ते वजनदार दार उघडलं तरी कसं? मला हा प्रकार त्यावेळी समजलाच नव्हता. पण हे दिसत होतं त्याहून जास्त भयानक होतं. मी काहीही न बोलता, जराही आवाज न करता तिच्याकडे एकटक पाहत राहिलो. ती तिथून चालत किचनच्या खोलीत गेली. आतून भांड्यांचा, डब्यांचा आवाज येऊ लागला. ती तिथे काय करत होती? मला राहावलं गेलं नाही. तिला पाहायला म्हणून मी सुद्धा किचनकडे निघालो. मी हळूच आत किचनमध्ये डोकावून पाहिलं तर तिने किचनमधला लाडवाचा डबा खाली काढला होता आणि तिने त्यात हात घालून 2 लाडू तिच्या हातात घेतले होते. घरात एक मुलगी शिरली आहे आणि ती डब्यांमधली लाडू चोरते आहे हे घरच्यांना ओरडून सांगण्यासाठी मी आधी किचनमधली लाईट लावली तर ती मुलगी कुठे अचानक नाहीशी झाली. लाडवांचा तो डबा मात्र ती मुलगी जिथे उभी होती तिथेच धाडकन पडला. त्या आवाजाने सगळे जागे झाले. ते धावत किचनमध्ये आले. मी घाबरून रडत बसलो होतो. लाडवांचा डबा मीच काढला म्हणून मला ओरडा पडू लागला. पण माझी काकी सांगू लागली, तो डबा तर फार उंचावर ठेवला होता, मग तो ह्याने कसा काय काढला? मी रडत रडत असताना त्या मुलीबद्दल सांगू लागलो. ती मुलगी तळघरातून बाहेर आली होती आणि तिनेच तो डबा काढला. माझं हे बोलणं ऐकताच सगळेच गप्प बसले. माझे घरचे मला एका खोलीत घेऊन याबद्दल खोदून खोदून विचारू लागले. पण त्यानंतर तो विषय तिथेच थांबला. कोणीही त्या विषयावर एका शब्दानेही बोललं नाही. काही दिवसांतच आम्ही पुन्हा मुंबईत आलो. पण तोपर्यंत मला रात्रीचं आतील खोलीत आईबापांसोबतच झोपावं लागलं. या गोष्टीला बराच काळ उलटून गेला. मला आठवलं म्हणून मी बऱ्याच वर्षांनी हा विषय घरच्यांकडे काढला. तेव्हा त्यामागचं एक भयंकर सत्य माझ्या समोर आलं. खूप वर्षांपूर्वी माझ्या एका चुलत आत्याचा त्या तळघरात मृत्यू झाला होता. ती त्यावेळी फार लहान होती. ती तळघरात खेळत असताना तिचा शिडीवरून वर येत असताना हात निसटला आणि ती खाली पडून पाठी डोक्यावर आदळली. तिचा जागीच मृत्यू झाला. तेव्हापासून ते तळघर वापरात नव्हतं. या गोष्टीला अनेक वर्ष झाली. ते घर कोसळून आता नवं पक्क घर बांधलं. पण आजही ती घटना घरातील मोठी माणसं विसरू शकली नाही. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.